केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दोडामार्ग तालुक्यातील सगळ्या रुग्णवाहिकासाठी समन्वयक नेमावा ही आमची मागणी होती। त्या संदर्भात आता दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांसमोर या ठिकाणी चर्चा झाल्यानंतर समन्वयाची भूमिका स्पष्ट झाली आणि समन्वय ठेवण्याबद्दलही चर्चा झाली। त्यामुळे कालच दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयासाठी जी आमची मागणी होती 102 गाडी आणि ड्रायव्हर ती गाडीच आणि ड्रायव्हर ह्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे। त्यामुळे इथल्या रुग्णांची आता बऱ्यापैकी सोय होणार आहे आणि ह्यापुढे जर कुठेही दोडामार्ग तालुक्यामध्ये जरी अपघात झाला तरी 102 गाडीसाठी कॉल टाकल्यानंतर ह्या ठिकाणी 4 गाड्या उपलब्ध होणार आहेत, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामधून। त्यामुळे होणारी रुग्णांची गैरसोय दूर होणार असल्यामुळे आमचं परवाचं आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत। त्याचबरोबर साटेली भेटशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दलची जी मागणी होती ग्रामस्थांची की त्या ठिकाणी उद्घाटन होऊन रुग्णांना सेवा उपलब्ध झाली पाहिजे, तरी त्या 15 तारीख रोजी शिवसेनेच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र साटेली भेटशीचं आम्ही उद्घाटन करणार आहोत आणि त्या ठिकाणी त्या दिवसापासून रुग्णाला सेवा दिली नाही तर आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार, अशा प्रकारची भूमिका आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही आज जाहीर करत आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।